नमस्कार, घरगुती ढाबा माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी सोनाली शिंदे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत शेंगदाणा मसाला। सर्वप्रथम आपण साहित्य बघूया। एक वाटी मी शेंगदाणा घेतला आहे, 1 चमचा भिडकी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, आपण लिंबू वापरत आहोत, इथे मैदा घेतला आहे, बेसन पीठ वापरत आहोत आणि चाट मसाला आणि ते आपण मॅगी मसाला घेतला आहे, जो त्यामध्ये छोटा पॅक मिळतो तो आपण वापरणार आहोत। पोहे खायच्या चमच्याने आपण 4 चमचे बेसन पीठ वापरत आहे मी आणि 2 चमचे मैदा वापरत आहे। चला तर सुरुवात करूया रेसिपीला। सर्वप्रथम इथे एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणा भाजून घेऊया। शेंगदाणा हा आपल्याला नॉर्मल भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजून घ्यायचा नाहीये। अशा प्रकारे आपला शेंगदाणा भाजून तयार आहे। एका भांड्यामध्ये आपण शेंगदाणा काढून घेऊया। मी गरमच घेतला आहे, थंड पाणी आपण यामध्ये थोडंसं ॲड करणार आहोत। जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। शेंगदाणे आपले ओले होतील तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे। आपण बघू शकतात यामध्ये आपण मिरची पावडर ॲड करूया। मी छान रंग येण्यासाठी भेडगी मिरची पावडर वापरत आहे। लाल तिखट आपल्या चवीनुसार आपण ॲड करू शकतात। चाट मसाला, चवीनुसार मीठ, मैदा, बेसन पीठ ॲड करूया। लिंबू आपण घालत आहोत। लिंबू वापरण्याऐवजी आपण आमचूर पावडर वापरली तरी पण चालते, पण सर्वांकडे उपलब्ध नसते, त्यामुळे मी लिंबाचा उपयोग केलेला आहे, जे की आपल्याकडे सहज उपलब्ध असते। इथे मॅगी मसाला ॲड केला आहे। आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। पूर्ण मसाला किंवा पीठ ते आपल्या शेंगदाण्याला लागलं पाहिजे असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। दोन मिनिटासाठी आपण ठेवून देऊया। 2 मिनिट झालेले आहेत, आपण बघू शकता मिठामुळे छान ओलसरपणा आलेला आहे, पूर्ण पीठ शेंगदाण्याला लागलेलं आहे। आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया। जसं लागेल तसं आपण पाणी ॲड करणार आहोत। एकदम आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ आपल्याला नको आहे। मी करते ह्याच पद्धतीने व्यवस्थित क्वांटिटी ठेवायची आहे, आपण बघू शकता। किती छान रंग आलेला आहे। तुम्ही नक्की ट्राय करा, ही रेसिपी खूप छान आहे। चाट म्हणून किंवा टाइमपास म्हणून आपल्याला खाण्यासाठी खूपच व्यवस्थित आहे। घरगुती ढाब्याच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि साईड दिलेल्या आयकॉनला क्लिक करा। आता आपण एक कढई ठेवली आहे तेल गरम करायला। तेल गरम झालं की नाही आपण चेक करून बघूया। तेल आपलं छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक एक शेंगदाणा सुट्टा सोडायचा आहे आपल्याला। मी सोडते ह्या प्रकारे, एकदम जास्त आपल्याला सोडायचं नाही, कमी टाकून तळून घेतले तरी पण चालेल, पण आपल्याला एक एक सुट्टा सोडत जायचा आहे। गॅस हा आपल्याला मीडियम आचेवरती ठेवायचा आहे, जास्त फुल ठेवायचा नाही। मीडियम वरती ठेवल्यामुळे खुसखुशीतपणा येतो।
व्यवस्थित हलवून घेऊया. आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. हे अशा प्रकारे झालेले आहेत. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता सर्व आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व तळून रेडी आहेत. आपण बघू शकता छान तळून घेतलेलं आहे मी. किती छान रंग आलेला आहे आपण बघू शकतो. अगदी रेडीमेड भेटतात तसेच झालेले आहेत आणि कुरकुरीत छान झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा. कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवरती पहिली वेळेस असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप आभार.